नमस्कार, मी मोनिका. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल. आजची पहिली माळ कशी बसवली किंवा घट कसे बसवले जातात किंवा देव कसे बसवले जातात ते आपण ह्या पहिल्या व्हिडिओमध्ये पाहिले. तर आज आत्ता जो मी तुम्हाला विषय आणते त्या विषयामध्ये काय असणार आहे, तर साधारण काही भागामध्ये लग्न झाल्यानंतर पहिल्या वर्षी ज्या घरात उपवास केले जातात किंवा घट बसवले जातात त्या घरामध्ये जिचा उपवास असतो तिच्यासाठी बरंचसं सामान दिलं जातं किंवा काही वस्त्र दिली जातात. तर काही भागानुसार ही पद्धत थोडी थोडी बदलत जाते. पण आता ही साधारण मी तुम्हाला सातारा भागातली ही पद्धत तुम्हाला मी दाखवणार आहे. तर आता ह्याच्यामध्ये काय काय सामान आलेलं आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर साधारण हा व्हिडिओ करण्यामागचा माझा उद्देश हा आहे की हळूहळू आपलं जग बदलतंय आणि जसजसं जग बदलतंय तसतसं आपल्या पद्धती ह्या विस्मरणात जात चालल्या आहेत. आणि लोकांना बरेचसे प्रश्न असतात की आता बरं काय द्यायचं, आपण आपल्या मुलीचं लग्न झालंय पण आपल्याला माहिती आहे की आता उपवास आहेत त्यांच्याकडे, तर आपण काय द्यायचं हे कळत नाहीये. तर मग त्या मंडळींसाठी हा व्हिडिओ अगदी उपयोगी ठरेल. तर त्यासाठी हा व्हिडिओ मी करण्याचं धाडस केलं. तर आता ही पूर्ण पद्धत कशी आहे किंवा कसं ते सामान घेतलं जातं किंवा कशी त्याची प्रोसेस केली जाते, कशी ओटी भरली जाते, तर हे तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ त्यासाठी तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. आता ह्याच्यामध्ये ओटीचं सामान आलेलं आहे. तर ओटीच्या सामानामध्ये ब्लाऊज पीस असतो, तांदूळ, सुपारी, खोबरं, नारळ असतो आणि त्याचबरोबर जिचा उपवास असतो तिच्यासाठी साडी आलेली असते आणि 5 वेगवेगळ्या प्रकारची फळं असतात. तर ह्याच्यामध्ये आता केळी आहेत, सफरचंद आहेत, मोसंबी आहे, डाळिंब आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जे हवी असतील ती तुम्ही फळं ह्याच्यामध्ये देऊ शकता उपवासामध्ये. त्याचबरोबर उपवासासाठी लागणारं जे काही साहित्य म्हणजे साधारणतः साबुदाणा किंवा साखर असेल, चहा पावडर असेल चहा करायसाठी तर ती दिली जाते. इतर वेळेला खाण्यासाठी मग तुम्ही काही देऊ शकता. तर इथे वेफर्स, राजगिऱ्याचे लाडू, चिवडा, फरसाण दिलेला आहे, खारीक दिलेलं आहे, खजूर दिलेला आहे, शेंगदाणे लागतात खिचडी करण्यासाठी तर ते शेंगदाणे दिलेले आहेत. तर अशा प्रकारे सामान दिलं जातं.
तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तर तुमच्या भागात अशी काही पद्धत असेल तर ती देखील मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. आणि जर चॅनेलला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लवकर सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.